जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा विरकरवाडी, तालुका मान, जिल्हा सातारा आपले सहर्ष स्वागत करत आहे। चालू शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गात आपल्या मुलाला आमच्या शाळेमध्ये प्रवेशित करा आणि आपण त्याच्या भविष्याविषयी निश्चिंत राहा, कारण आम्ही देतो गुणवत्तेची हमी। आमच्या शाळेमध्ये सुसज्ज इमारत आहे, उच्च विद्याभूषित शिक्षक वृंद आहे, विज्ञान कक्ष, प्लेग्राऊंड अशा अनेक सोयीसुविधा आमच्या शाळेमध्ये आहेत। शाळेला भौतिक सुविधांनी युक्त असा परिसर आहे, त्यामुळे आपलं मूल निश्चितच आमच्या शाळेमध्ये येईल, रमेल आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण घेईल। म्हणूनच आम्ही तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आपल्या मुलाला आमच्या शाळेमध्ये प्रवेशित करा। आम्ही आपल्याला गुणवत्तेची हमी देतो। येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये आपले मूल जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा विरकरवाडी येथे दाखल करा आणि आपल्या मुलाचं भवितव्य घडवा। धन्यवाद।